नमस्कार, सोनालीज रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ही इडली बघा, एकदम पांढरी शुभ्र, हलकी-फुलकी आणि जाळीदार झाली आहे. अशी मऊ लुसलुशीत इडली तयार करण्यासाठी आपण डाळ आणि तांदूळ न भिजवता इडली रवा आणि डाळीचा वापर केला आहे. आता ही इडली कशी बनवायची हे आपण पुढे पाहणार आहोत. इडली तयार करण्यासाठी आपल्याला 2 वाटी इडली रवा, अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी उडीद डाळ आणि अर्धा चमचा मेथी दाणे घ्यायचे आहेत. आता हा रवा एका मोठ्या भांड्यात घेऊन त्यात पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये थोडे पाणी घालून 4 तास भिजत ठेवायचे आहे. आता उडीद डाळ आणि मेथी दाणे थोडेसे पाणी घालून धुवून घ्यायचे आहेत. पाणी गाळून घेऊया. आता त्यामध्ये थोडे पाणी घालून ते 4 तास भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पोहे थोडे पाणी घालून गाळून घ्यायचे आहेत. गाळून घेतलेले पोहे 10 मिनिट तसेच ठेवून द्यायचे आहेत. आता आपण 4 तास भिजवून घेतलेल्या इडली रव्यामधील पाणी गाळून घ्यायचे आहे. भिजवलेले पोहे मिक्सरमध्ये टाकून त्याची पेस्ट करायची आहे. आता ही पेस्ट भिजवून घेतलेल्या इडली रव्यामध्ये टाकायची आहे. आता भिजवून घेतलेली उडीद डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आहे. व बारीक पेस्ट करून घ्यायची. ही पेस्ट इडली रव्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला यामध्ये पाणी घालायचे नाहीये. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्या. आता हे मिश्रण झाकण ठेवून 10 ते 12 तास तसेच ठेवायचे आहे. रात्रभरानंतर हे मिश्रण जवळपास पूर्णपणे डबल झाले आहे. आता इडलीच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते गरम करून घेऊया. इडलीच्या साच्याला चांगले तेल लावून घेऊया, म्हणजे इडली भांड्याला चिकटणार नाही. आता आपण इडलीचे पीठ या साच्यामध्ये भरून घेऊया.
आणि इडलीच्या भांड्यामध्ये ठेवूया. झाकण लावून 15 मिनिट मध्यम आचेवर वाफ देऊन घ्यायची आहे. पंधरा मिनिट झाल्यावर आपण याला उघडून बघूया. इडल्या शिजलेल्या आहेत आणि थंड झाल्यावर बाहेर काढून घेऊया. आता स्पूनने साच्यामधील इडली एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा सगळ्या इडल्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता इडलीला किती छान जाळी आली आहे व इडली मस्त मऊ व लुसलुशीत झाली आहे. आता ही इडली तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा सांबारसोबत सर्व करू शकता. अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करा.